प्रॉन्स तंदुरी, चिकन काळी मिरी कबाब, तंदुरी पापलेट, तंदुरी क्रॅप, प्रॉन्स कोळीवाडा. नाव टाका. शाबाश, करकरावल्यान बाबा. पापलेट थाळी, मटन थाळी, तसरे थाळी, सुरमई थाळी आणि प्रॉन्स थाळी. तर असे हे 5 थाळी आमचे हय इलेले आहेत. नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत असा स्वीट फॅमिलीच्या नवीन एका व्हिडिओत. तर मंडळी आज रविवार आणि आम्ही आज जातो लोअर परेलच्या आनंदी रेस्टॉरंट का. कारण पण हा की आमच्याकडे राजू येता, तुमका माहीत असं राजेश टिकम म्हणून आमचा मित्र, आणि तो आमच्याकडे माझ्या व्हिडिओत वगैरे असता. तर तेका एकदा हॉटेलमध्ये घेऊन जायचा होता आणि आज नेऊ उद्या नेऊ, नंतर लय दिवस राहून गेले, माका वाटतं 6 महिने झाले. आणि आता ह्यांची एक्झाम वगैरे संपली आहे, आम्ही सर्व मोकळे आहो. त्यामुळे आजचा दिवस भेटलो आमका आणि आज तेका घेऊन आम्ही लोअर परेलच्या आनंदीक जातो. कारण थंय फ्रेश मासे असतात, रिजनेबल किंमत असता आणि सर्व भारीचा. म्हणजे आम्ही थंय गेलो होतो त्यामुळे आमका माहीत आहे, त्यामुळे थंय आम्ही जातो. आणि थोडं परेल का त्याचा काम पण आहे राजूचा, त्यामुळे आम्ही त्या हॉटेल चूज केलं. तर आता जास्त वेळ नाही काढत, वाजल्यात आता 10:30 पावणे 11 वाजल्यात. घड्याळ 15 मिनिटं पुढे आहे. तर आता वाजल्यात 11:15. आता डोंबोली स्टेशन का तो राजू इलेलो हा राजेश, तर तेका घेऊन आम्ही आता जातो आनंदीमध्ये. चला लेट्स गो गाईज. आणि गाईज आज सर्व आम्ही व्हाईट कॉलर झालेलो आहोत, एकदम शुभ्र व्हाईट. आणि दीपाली जरा ग्रे झालेल्या. ग्रे नाही मग काय गोल्डन, थोडंसं ब्राऊन टाईप. तर आज आम्ही तिघवल्याने ठरवून व्हाईट घातलं. व्हाईट जीन्स पण त्यांच्याने घातल्या, मॅचिंग केल्याने. तर एक नंबर कोण हा अजिबात सांगू नको, जुनेच कपडे आहेत आमचे. चला लेट्स गो. तर मंडळी आम्ही आता डोंबोली स्टेशन का येऊन पोचलो आणि राजेश पण इलेलो. श्री गुरुदेव. तर मंडळी आता ट्रेन येत, त्या ट्रेनने आम्ही जातो परेलला. आणि आईची सेकंड ना. ओके ओके. आता आम्ही म्हणत होतो तिका पण घेऊन जाऊचा. बोलली होती नंतर एक मावशी आज सुट्टीवर आहे ना. हां हां हां. व्हाईट कंपनी. तर म्हणजे फायनली आम्ही आनंदी रेस्टॉरंट का येऊन पोचलो. आमच्याबरोबर आज राजेश आणि मस्तपैकी व्हाईट टी शर्ट घालून इलेलो. आम्ही न सांगता तो स्वतःहून इला व्हाईट टी शर्ट घालून. आणि आता आम्ही आतमध्ये जातो आणि बघूया काय काय ऑर्डर देऊचा आता. कुठे बसले इकडे काय कुठे बसले? इकडे कोपऱ्यात जाऊया. कोपऱ्यात चला. तर मंडळी आम्ही आपलो कोपरू अडवलं आहे आणि हे अभ्यास करूक बसली आहेत. जियान आपलं पुस्तक घेतल्यानं अभ्यास करू का. आणि तुम्ही ह्याचा इंटेरियर वगैरे बघू शकता. मागे पण आम्ही हा इलं होतो, हे बघा. म्हणजे एकदम भारी आहे, असं छोटा पण एकदम भारी आहे, मस्त अगदी. हे बघा. खेकडो खाणार का पापलेट खाणार राजू? काही खाणार. काय चिकन हवा, काय हवा तू सांग. काय पण चाला. तुमका काय काय हवा? पापलेट देऊयात का काय खेकडो देवे? तू क्रॅप लॉलीपॉप हवा तुका? क्रॅप तंदुरी ह्याचा ठरलेलाच आमच्या जियाचा, क्रॅप तंदुरी. हां क्रॅप तंदुरी. पापलेट खाशील? चालेल, हे का पापलेट तंदुरी देवे. कारण आपल्याकडे कोण पाहुणं येतात ते का आम्ही पापलेटनेच स्वागत करतो, त्यामुळे आज ते का पापलेट देतो. आणि प्रॉन्स कोळीवाडा तू घेणार दीपाली? तू काय घेणार? प्रॉन्स तंदुरी तू घेणारस. आणि मग कोळीवाडा कोण घेणार आहे? मी. मला नको काय. हां काळी मिरी चिकन आहे ॲज पर साईज हा. आणि त्या बोर्डवरती आहे ना रोजच्या रोज काय असता ती हया तुमका दाखवतोय मी. ही बघा, हाय बोर्डवरती असता रोजच्या रोज जी काय साईज वगैरे असता ना ती हय लिहिलेली असता. तुम्ही हय स्क्रीनशॉट मारून बघू शकता आजची काय प्राईस जाते. ही बघा. नो नमस्कार.
काय काय सांगा आता आपापला. दीपाली सांग काय ते. प्रॉन्स तंदुरी, क्रॅब तंदुरी. मोठ्याने बोल, सांग त्यांचे. ओके ऐकू गेला. आणि माझ्यासाठी हा आपला काळी मिरी कबाब, चिकन काळी मिरी कबाब. आणि राजेशसाठी तंदुरी पापलेट. तर मंडळी आमच्या स्टार्टर इलेले असतात आणि ते तुमका आम्ही दाखवतो पहिले. तर हा प्रॉन्स तंदुरी, चिकन काळी मिरी कबाब, तंदुरी पापलेट, तंदुरी क्रॅब, प्रॉन्स पोळीवाडा, क्रॅब लॉलीपॉप आणि हयात बोंबील फ्राय. तर हे सर्व स्टार्टर इलेले आहात, तुम्ही बघू शकतास. आणि आमच्या तोंडा काही पाणी इलेला. आणि राजगो पण आता वाट बघता. आम्ही हय आता तुटून पडणार आहोत. जिया पण आता भूक लागलेली आहे आणि माझ्या पण तोंडात पाणी इला. आणि स्मेल ह्याचा एवढा जबरदस्त आहे ना, खतरनाक आहे. सर्व हे स्टार्टर मिळतात ना, ते सर्व एकापेक्षा एक मिळतं. तर म्हणजे माझ्या वाट्यात आता मी हे घेतलं आहे एकच आहे. एवढे प्रॉन्स होते. कोळीवाडा, प्रॉन्स कोळीवाडा होता, त्याच्यातला एक माका मिळाला. त्याच्यानंतर प्रॉन्स तंदुरीमधला एक भेटला, बोंबील एक भेटलो आणि चिकन काळी मिरी कबाब. ते दोन मी खाल्ले, प्लस एक घेतलं आहे. ते का कोण वाली नाही, बाकी ह्यांच्याने हे सर्व संपवलं. आणि माका लॉलीपॉप पण नाही भेटला, आपला ह्याचा क्रॅब लॉलीपॉप. जेवढा माका भेटला तेवढा मी खात आहे. तर हे हा पहिला प्रॉन्स तंदुरी. एक नंबर. 10 out of 10 प्रॉन्स तंदुरी. नाही नंतर घेते, सर्व खाऊन घेते. त्याच्यानंतर तुमका किती किती मार्क कशा का त्या सर्व सांगते. प्रॉन्स कोळीवाडा मोठे आहे. काळी मिरी कबाब. आमका भूक लय लागली होती, कारण 9 वाजता आम्ही नाश्ता करून गेलो होतो. आता किती आणि आता वाजले? वाजले 1:20. 1:30 झाले. 1:20. 8 साडेआठ वाजता नाश्ता करणारे आम्ही. काटे आहे त्याच्यात, खायचे एकदमच म्हणजे सुतासारखे. लय बारीक. खाला तरी खाऊ. हे बघ. काय हे बघ काट. मंडळी हा आता जिया खेकडो खाता. एक डेंगू खाल्या ना, आता दुसरं डेंगू तोडता. जिया ताकद लाव. हा तोडल्या ना बाबा, लावल्या ना ताकद. शाबाश. तोडून दाखव. कोणी द्यायचा ना तोडून. दीपाली करकराव लाव ताकद. शाबाश. करकरावल्या ना बाबा जिया. शाबाश. कमी समजतात काय मग असला तोडल्या ना आता बघ डेंगू. जिया कसा आहे टेस्ट? मस्त. भाविक दे, भाविक एक डेंगू दे. तोडून भावी इज्जत का सवाल आहे. जियान तोडल्यानं मोठो, छोटो तुका तोडूचो. शाबाश. या बघ काय घातल्यानं वस. तो बघ पाया खाली. उचल तो बाबा. तुका नाही माका घाल कुत्र्याक करून टाकल्यान तिने. जाऊ दे. नाही तो तसा पोकळच होतो तो, होय ना. हा थोडासा होता त्याच्यात रे, थोडासा होता याच्यात. बाकी हे घे. हे बघ पडला म्हणून काय आला. खाता माका देता, मी खातोय. पडलेला असला म्हणून काय आला. तर काय आतमध्ये थोडे गेला. मी खातोय आता. हे बघ ह्याच्यात भरलेला. दोघांचा भांडण आणि तिसऱ्याचा लाभ. हे बघ तुका ना माका घाल कुत्र्या, म्हणजे कुत्रो मी झालं. हे माका भेटला. हा बघा पाडव नका. हे एका दे राजूक दे. नाही हो दे. नाही घे थांब. ते दे ना ते का. तोडून दे. हा तू तोड आणि ते का दे. राजूक दे.
काय नसतं थोडासा असता रे. हा जिया शाबाश. चाल. अरे शाबाश दे. जिया हुशार झाला आता. कडकडीत तोड करू. दे. हा दे. घ्या. या अक्षरशः बोटा घालून पोखरून खाता. बाबा आणि भावी काय करता नकान काढता होय. नाही, या नखच आहे. स्क्रूड्रायव्हर हाणूक सांगू स्क्रूड्रायव्हर घालून खा ना आता काढून नाही जमत तर मंडळी आम्ही हय फडशा पाडवलो आम्ही नाव राजग्याचा आणि राजग्याच्या नावावर आम्हीच खाल्लो तर म्हणजे तुम्ही हे बघू शकतास हे सर्व फडशा पाडलेलो पापलेट पण ह्याने संपवल्या ना पूर्ण राजग्यानं आमच्या खेकड्याची विल्हेवाट लावलेली आहे त्याच्यानंतर हे कोळीवाडाचा त्याच्यानंतर प्रॉन्स तंदुरी हे बघ प्रॉन्स तंदुरीचा आणि हय ह्या चिकन तंदूर. हा चिकन काळी मिरी कबाब आणि हे बघा अक्षरशः बोंबलाक पण बोंबटवल्याने जरासो एक तुकडो रावलेलो बाकी सर्व बोंबटवून झालेला आता एवढा सर्व आम्ही खाल्लो पण ह्या सर्वांमध्ये कोणा काय जास्त आवडला ता सांगायचा सांगूचा भावी तुला काय आवडला सगळंच आवडलं तर मी काय सांगू नाही एक नाव सांगायचं असं नाही तू काय खाल्लं सर्व खाल्लं चिकन नाही खाल्लंस तू चिकन नाही खाल्लं मग सर्वात कसं काय खाल्लं मग एकच सांग प्रॉन्स हे क्रॅब लॉलीपॉप क्रॅप लॉलीपॉप हे का एक नंबर आवडला मला प्रॉन्स तंदुरी आवडली हे का प्रॉन्स तंदुरी एवढ्या ह्याच्यात प्रॉन्स तंदुरी एक नंबर होता तुका जिया हे प्रॉन्स कोळीवाडा आणि हे क्रॅब लॉलीपॉप तो क्रॅप नाही आवडला क्रॅप लॉलीपॉप आणि प्रॉन्स कोळीवाडा प्रॉन्स कोळीवाडा आवडला राजेश तुका काय आवडला पापलेट फ्रेश होता एकदम मोठा तर बाकी ह्याच्यात पापलेट सोडून दुसरा काय आवडला लॉलीपॉप म्हणजे क्रॅप लॉलीपॉप आणि आता राहुला माझा विषय तुमचं माहिती आहे आमचं तर माका काळी मिरी कबाब आवडलेलो म्हणजे सर्वात जास्त मार्क खेका भेटल्या 3 एक क्रॅप लॉलीपॉप क्रॅब लॉलीपॉप एक नंबर हा क्रॅप लॉलीपॉप एक नंबर हा 2 नंबर का हा प्रॉन्स कोळीवाडा प्रॉन्स कोळीवाडा आम्ही जेवढे स्टार्टर घेतलं होतं ते तुम्ही घेऊ शकता सर्व एक नंबर आहे स्टार्टर तर आता आम्ही ह्या उचलूक सांगतो आणि आपले थाळीकडे वळतो चला तर म्हणजे आता हे सर्व साफ वगैरे केल्याने आणि आता आम्ही थाळीवर मागवतो तर प्रत्येकाक खयची खयची थाळी हवी ते प्रत्येकानं सांगायची तर आज आमचे अतिथी देवो भो राजू तुका काय हवं खयची थाळी हवी पापलेट थाळी हवी काय सुरमई थाळी हवी हां बरोबर पापलेट तू खाल्लं तर सुरमई थाळी आता आम्ही राजग्यासाठी मागवतो आणि हय भावी तुका खायची थाळी हवी पापलेट थाळी हे का आज दीपाली माका तिसरे थाळी तुका एका प्रॉन्स थाळी असणार मला माहीत आहे तर मी रोज चिकन थाळी घेते तर आज मी मटन थाळी घेते म्हणजे मटन थाळी कशी आहे ते आम्ही ट्राय करतो तर आता आम्ही थाळीवर मागवतो त्याची काय काय प्राईज आहे त्या सर्व आम्ही तुमका सांगतो आणि थंयच आहे ना सांगूची गरज नाही थंय लावल्या हां ते मगाशी आम्ही 850 सुरमई 750 प्रॉन्स थाळी 550 मटन थाळी 420 अरे मी काय 420 आहे का ते नको मग मी कॅन्सल करते बावीची 850 सर्वात थाळी कसली थाळी मागलास गो हां सुरमई थाळी 750 ती पण कमी प्रॉन्स 550 मग प्रॉन्स थाळी परवडतं यार मटन थाळी 420 आणि तिसरे थाळी नाही मटन थाळी मागवलंय आणि त्याची प्राइस आहे 420 पण मी 420 नाही मी आपलं साधा माणूस आहे साधा मी 420 आहे हां मी 401 आहे आणि थाळीची प्राइस आहे 420 मी कॅन्सल करणार होते पण धावते जाते चिकन मटन खाऊचं मागा हट इलो त्यामुळे माग काय रागावलं काय आमच्यावरती मग आज इकडे नाही आमच्याकडे हां म्हणजे टेबलनुसार असतं बरोबर आम्ही टेबल हे केलं तुझं टेबल इकडे होतं ओके अरे मग अगोदर सांगितलं असतं आम्ही तिकडे बसलो असतो ना तुझ्यासाठी चिकन खात ना मटन नाही खात अरे काय यार फसलो जे आपण दोघांनी खाऊया प्लीज मग आपण किती 220 210 210 मटन थाळी का हातच नाही लावणार कोण
हे माझ्या बरोबर मटण कोण खाणार, कोणच खाऊ मानणार नाही. माका एकट्याकच खाऊचा. मी एकटो 420 आहे. मी मान्य करते. आता काय करणार आता. पूर्ण भरला हे बघा, पूर्ण भरून गेला. तर मंडळी फायनली आमचे आहे थाळीओ इलेले असतात आणि ते तुमका दाखवतो होय आम्ही थाळीओ. आणि त्या टेबलावर रवत पण नाही आहे. पापलेट थाळी, मटण थाळी, तसरे थाळी, सुरमई थाळी आणि प्रॉन्स थाळी. तर असे हे 5 थाळीओ आमचे हे इलेले आहेत. भरगच्च असे जबरदस्त थाळीओ आमचे इलेले असतात आणि ते आता आम्ही हे सुरुवात करतो. चला आपापल्या थाळीओ घ्यावा. ज्यांनी जशी मागल्यान होती तसे थाळी घे. हे पहिलं आमचं सत्कार मूर्ती त्यांनी घेतल्या ना. आमचे अतिथी देवो भवने ही थाळी घेतलेली आहे. त्याच्यानंतर जियान पण आपली थाळी घेतल्या ना आणि दीपालीने ही थाळी घेतल्या ना. त्याच्यानंतर भावीन पण थाळी घेतल्या ना आणि मी पण आता ही थाळी घेतलंय. तर आता हाय दीपाली पहिला दाखवता खायची थाळी. तसरे थाळीत काय काय हा का हाय दीपाली सांगता. तांदळाची भाकरी 2 भाकरी, हे पापड, कांदा, लिंबू, चटणी, जवळा, हे पांढरा रस्सा आणि ह्याच्यात काय सार. हे कसं फिश फिशचा रस्सा, फिश करीचा रस्सा, फिश करीचा. आणि हे काय पांढरा तांबडा पांढरा रस्स्यातला पांढरा रस्सा. हा फिश करीचा रस्सा, भात, सोलकढी आणि तसऱ्यांची ग्रेव्ही, तिसऱ्यांची ग्रेव्ही. आणि हे तसरे आहेत एकदम भरगच्च असे. चला आता वेळ नाही हा ने हाय. भावी सांग काय काय आता. पापड, कांदा, चटणी ठेचो आतो, जोवळा आणि हे काय सार ते कढी आहे. हे पण बांगड्याचं सार, भात, सोलकढी आणि जियाचे आमच्या आहे काय काय हा. जिया सांग. 2 भाकरी आहे, कांदा, लिंबू, चटणी, जवळा, सार आणि हा प्रॉन्सची ग्रेव्ही आहे. प्रॉन्सचा राईस, सोलकढी आणि प्रॉन्स फ्राय. हा कोलंबी राईस आहे, कोलंबी भात आहे. आणि हाय माझ्यासाठी हाय हा कांदा लिंबू हा. त्याच्यानं ठेचा, मटण खिमा, ह्यो तांबडो पांढरो रस्सो हा. त्याच्यानंतर भात हाय, मटण, सोलकढी आणि तांदळाची भात. राजगिराच्या थाळीत काय आहे सुरमया, सारा, त्याच्यानंतर ठेचो, भात, चपाती मागल्या ना त्यांनी, कांदा लिंबू, सोलकढी. हाय आता आम्ही सुरुवात केलं खाऊसाठी. कोलंबी राईस हा पण तरी ते का प्लेन राईस हो झालो. आणि हाय सोलकढी आणि भात जियाचा फेवरेट आमच्या खाता आहे. आणि भावी पण आहे पापलेट खाता आणि भात आणि सोलकढी यांचा फेवरेट आहे. दीपाली आहे भाकरे खाता तांदळाचे मस्तपैकी आणि त्याच्याबरोबर कसऱ्यांचा खाता. हे बघा अक्षरशः भरलेला. हे वेगळी आहे ना प्रॉन्सची आहे तसऱ्यांच्या. ओके ओके दोन्ही ग्रेव्ही खाता. दीपाली टेस्ट करता. आणि हय राजगो आमचो खाता अगदी मोजून मापून खाता. घाबरलो बिचारो, पहिल्यांदा इल्यामुळे तो घाबरलो. आमका सवय आहे. आणि हाय मी माझी थाळी आता चालू करतोय. मंडळी येवा जेवक. ही काय बोलवणार नाही आता, ही खाऊच्या मूडमध्ये आहेत. आपलं मी बोलवतोय. अरे आईचा फोन इलो. जेवता जेवता घे, घाबरू नको तू. उपाशी नाही ठेवणार ते का. मटण सुरुवात केलंय. मटण थाळी ग्रेव्ही आहे ना, ग्रेव्ही टेस्टी आहे एकदम. सुक्का आहे ना, जबरदस्त टेस्ट आहे का. आणि पांढरा रस्सो पण आहे. एक नंबर आहे पांढरा रस्सा. खिमा आता ट्राय करते मी. मटन खिमा पण म्हाका आवडला मटन सुक्का. तुला पण मस्त. भारी जा. एक भाकरी संपली माझी. जिया काय खाल्ला. सोलकढी भात. मला भाकरी खाऊन झाल्यानंतर प्रॉन्स राईस खाता. या बघ प्लेन राईस नाही, डायरेक्ट कोलंबी भात. प्लेन राईस घेतो. हा प्लेन राईस त्याने बसवल्या. तो बघ
अक्षरशः संपवलं. हा आता मग सोलकढी घालून त्याने खाल्या ना मस्तपैकी. आणि दीपाली त्याचो भात खाता, कोळंबे भात. आणि ह्याने बघ काय पापलेट नाही खाल्या ना, अख्खा भात संपवल्या आणि सोलकढी. तर आता पापलेट माका खावचा लागणार. दीपाली पापलेट खा ना, टेस्ट बघ कशी असते. हा एकदम क्रिस्पी केल्याने. ठीक आहे, फ्रेश आहे काय? एका नको झाला कशात त्याचा भागला ना, ते का दे. हा जियाक दे पापलेट काढून. सोलकढी ते बघा, भरगतचं अशी सोलकढी, त्याच्यानंतर मटन रस्सो ह्यो आणि तो घास. तर मंडळी हाय आमची पार्टी झालेली आहे. मस्तपैकी आम्ही रेमटावलो. आवडला ना? हो सर्व चांगलं. मग आता चला या ना भावी. स्वीट नको ना? नक्की ना? ज्या तुका काय हवा, खरवस हवा का गुलाबजाम? काय हवा तुका? काय हवा, गुलाबजाम का कर? आता सांगल्या नको म्हणून. मग काय हवं तुका? गुलाबजाम खाशील? काय नको, गोड नको? हे चल, ज्याच्यासाठी आपण पार्टी दिलो त्याच्यासाठी इलो ते काच नको, तर मग आपण कशा खाऊया. चला. काय तू नको म्हणतस मग त्यांका कशा का? तुझी पार्टी आहे. चला. भावी चालला खराच. आणि नाही तर आमच्या पोटात दुखा बाबा. सांगते 2 गुलाबजाम देवा. जिया आमचा गुलाबजाम खाता आहे. या कसा गुलाबजाम? तर म्हणजे हा आमचा आता सर्व झाला. आणि भावी ज्या का आम्ही गुलाबजाम दिलो त्यांच्यानी गुलाबजाम खाल्याने आणि आम्ही आपले आता निघतो. रामकृष्ण हरी, श्री गुरुदेव. आणि राजगो आमचो ह्याचो मोठो भक्त नरेंद्र महाराजांचा. म्हणजे तो कायमच, म्हणजे असं नाही आज नॉनव्हेज खाता म्हणून नाही, कायमच ना. म्हणजे कायमच ते बिल्लो गावापासून तेव्हापासून बिल्लो लावून असतात. चला. गर्दी लय. चल खाली करा लवकर.